तू सोडलीस का वाडी? कसं लांब रे हे भाई तू माझी मध्ये ये काय घाबरतस? तुझा बैल मारतो ते. आधी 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 दाखव नंतर मग मारेल. तू तिकडे बसले हे तू थांबे झपवायला आता. नाही थांबेला नाही पहिली. तू काय हे इथून दे काढता. नको नको राहून दे त्याच्याकडेच असू दे. ए, तुला खायला नाही आणला म्हणून काय? ते बाजू आता मारून तुला यांकडे दादा पैसे. ही आहे आमची तांबू. आणि हाय मातुटा बैल बापू. बाबू सारख्या बैलाचा तर मित्रांनो हा बघा खालतीतून खालच्या साईडला तिकडे मित्र तुमचे निघालेत. जायचं आहे कळलं का? ये खायला नाही आणलं म्हणून काय रे? शिमटी दे रे शिमटी दे. चला ये हाक मारताय तिकडे बाबू तुम्हाला. कुठे कुठे इकडून चल ना. तो घाबरतो मला. थांबला तिथं. तर मित्रांनो आता पहिली ते पाणी प्यायला जातील नंतर मग रानात चरायला. जिग्नेश गावार आहे आमचा. तो गाडीला बोलून चालला. अरे भांडणं करू नका. पाणी पण येत नाही पिऊन. ए चिमटी हलवू नको. हा बघू दे पाणी आहे. आपण पण चला पिऊन. घे पिऊन. घे पिऊन तुला होलटा नसतो आता. त्याच्या पाय पाणी. आता आम्ही आलो. चिमटी करू नको पुढे. तू पण पिऊन ये. काय वाटतं पाणी प्यायला तुम्ही गेला ना कसं चला ये लवकर चला. लवकर पाणी प्यायला. पाणी प्यायला काय जा पटकन. काम पकडून ठेवले. तू पुढं हो ते जाणार नाही तर. मारायसाठी. नमस्कार मित्रांनो क्वालिटी कोकण या यूट्यूब चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये मी दीपेश बोलतो तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. तर मित्रांनो आता मी गावी आलो आहे काल आणि कालचा दिवस आपला असाच गेला म्हणजे माझा इकडे तिकडे फिरण्यामध्ये. आणि आज मी सकाळी उठलो आणि जिग्नेश आला लगेच आमच्या इथे सकाळ सकाळ मी आंघोळ करतो त्यावेळेस. तर जिग्नेश बोलतो चल जाऊया आपण फिरायला म्हणजे सकाळ सकाळ. तर बोललो चल जाऊया बोलतोय मग एक व्हिडिओ तरी करू बोललो. काहीतरी एक व्हिडिओ तुम्हाला दाखवण्यासाठी आता आम्ही जातोय जरा म्हणजे सकाळी गुरं पण बोललो लावूया जिग्नेशला बोललो. आणि जरा रानामध्ये म्हणजे जंगलामध्ये काय काय भेटतो आपल्याला बघूया सकाळी. तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला काय काय बघायला भेटतो सकाळ सकाळच ते म्हणजे आम्हाला जे बघायला भेटेल ते तुम्हाला आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करू. तर आता जातो आहे पहिला होलावर म्हणजे शेताकडे ह्या गुरांना लावू आम्ही. चेतन आहे सोबत. चेतन आणि हा कोण आहे? जिग्नेशचं नाव सांगायची गरज नाही सगळ्यांना माहिती आहे जिग्नेश. आणि गुरु आमची यांची पण काय ओळख करून द्यायला लागत नाही. यांची पण नावं सांगितलेलीच आहेत. त्याचं नाव काय मग सांगायचं. ते अगोदरच्या व्हिडिओ केले आहेत त्यांच्यामध्ये सांगितलेले आहेत नावं सर्व गुरांची. त्याचं नाव तांबड्या. तांबड्या नाही त्याचं नाव हरणी आहे. तांबड्या आहे दिसतो. तर आज ना म्हणजे पावसाचं वातावरण आहे सकाळपासूनच. आणि काल आमचा एक दुसरा प्लॅन पण ठरला आहे म्हणजे तिकडे जाण्याचा एका ठिकाणी. तर त्याची पण व्हिडिओ करणार आहोत आम्ही. पण गेलो तर तिकडे त्या साईडला म्हणजे. तर बोललो तिकडे जाऊ का नाही माहीत नाही पण आपण सकाळी जाऊ. एक व्हिडिओ आपली होईल सकाळ सकाळी ह्याला बोललो मग. तर हा निघाला थैली घेऊन. थैली कशासाठी घेतली ते आम्ही नंतर सांगू तुम्हाला. आता पुढे गेल्यावर कळेलच तुम्हाला. पहिले मित्रांनो आता आम्ही आलो आहे शेताजवळ. आमचा शेत तुम्ही प्रत्येक व्हिडिओमध्ये बघितलाच असेल शेत. परत एकदा दाखवावा काही जणांना माहीत नसेल आमचं शेत. तर इथून पहिला रस्ता होता म्हणजे इकडून पण रस्ता असतो असा म्हणजे असं काय नाही जाऊ शकतो. पण इथून रस्ता होता मेन रस्ता म्हणजे हा. इथून आमचा आता किटाळ घातलं नवीन त्याच्यामुळे तो बंद केला रस्ता. तिकडे
एक बेडा टाकलेला आहे आणि इकडे एक बेडा. लोक जास्त जात नाहीत तिथून, म्हणजे माणसं इकडून जात नाही. आता काढावं लागतं ना, तर त्याच्यामुळे जात नाही. इकडून वरतून रस्ता केलेला आहे हा, ही पायवाट, तर ह्याच्यानी जातात आता सर्व लोक. आणि हा आता आमचं कंपाऊंड, म्हणजे आता कोण जात नाही आतमध्ये. नाही तर पहिली लोक इथून शेतातूनच अशी जायची त्या साईडला, तर गुरं पण इकडून जातात. कारण पाहू शकता हा इकडून रस्ता वरतून आला आहे पहिला बघा. हा इथून होता रस्ता, म्हणजे हा बांध जो आहे ना, म्हणजे ह्याला किटालाच बोलतात, तर तो नव्हता. कारण का तो आमचा तिथं खाली केचाला आहे ना, म्हणजे कंपाऊंड असा घालायचा, त्याला पूर्ण मिलवायचा तो पूर्ण घालून नंतर. पण तो पहिला नव्हता इथे, त्याच्यामुळे इकडूनच रस्ता होता, तो आता बंद केला. तर हा आहे बोंडीचा सपाट इकडे, ह्याला बोंडीचा सपाट बोलतात. इथे आता गुरं लावू आणि आम्ही मग पुढे जाऊ. तर मित्रांनो हे बघा, हे इकडे तरव केलेले आहे. पहिली इथे आमची नातनी असायची पूर्ण सपाट, तर आता नाही करत इकडे. कुणी केलं ना तरी आमचंच के रे आता परत केलेलं आहे. हा एक तुमचा आणि एक तुमचा. आणि हा कृष्णबाबांचा असेल ना वरचा, इकडे तरव केलेले आहे इकडे पूर्ण. यंदा पण हा खाक झाला इकडे धरून पूर्ण सपाट, वनवा लागलेला. तर आता यांना गुरांना इथे लावली. आणि मित्रांनो आम्ही आता कुठे जातोय ते पण तुम्हाला सांगू ना रे, कुठे जातोय ते आपण. तर आम्ही जातोय आंबे आणा, सकाळ सकाळ रायवली आंबे आणण्यासाठी जातोय. रायवली म्हणजे लिट्टीचे छोटे असतात ते लिट्टीचे, आणि दुसरे मोठे असते ना रायवलीच बोलतात. तर आता ह्यांनी कुठे बघितलं नाहीत इकडे. हे माहिती आहे ना तुला आंबा, कुठे दिसत नाही. टाटा आहे बाबू आहे तो तांबू. तर ही गुरं पण इकडून खालतून अशी जातील आणि तिकडेच येतील बरोबर नावच बरोबर. आंब्यांकडे, म्हणजे ज्या साईडला आंबे आहेत ना तिकडे चौंड्यामध्ये. बांबू ठेवला नाही तिथे बांबू लागतो. तर मित्रांनो व्हिडिओ आपल्याला काही जास्त मोठी करायची नाही, डायरेक्ट आता आंब्याजवळच जाऊ. तर मित्रांनो मे महिना असो किंवा एप्रिल महिना, त्यावेळी आंबे, एप्रिलमध्ये पण आंबे पिकतात. तर असं आहे बघा, आंबे पिकतात ना त्यावेळी ना लोक, म्हणजे माणसं काय करतात माहिती आहे का, की सकाळ सकाळ उठतात आणि लवकर आंब्याखाली जातात. त्यावेळी कसं आंबे पडलेले असतात रात्रीच्या, जे वारा बिरा सुटतो त्याच्याने, आणि मग ते घेऊन येतात घरी. त्याच्यामध्ये सकाळी जाण्याचा हाच फायदा होतो की भरपूर आंबे भेटतात. गुरं जायच्या अगोदर जायचा, नाहीतर गुरं सुटली ना की नंतर मग काय आंबे भेटत नाही, खाऊन टाकतात सर्व आंबे. तर मित्रांनो आंबे वरती आहेत, खालती काही पडलेला एक पण नाही आंब्याच्या झाडाखाली. इकडे सर्व शोधले सर्व साईडला पातेरीमध्ये आंबेच नाही, सर्व पातेरी दिसते. जिग्ण्यानं आम्हाला फसवला. तर आंबा पिकतोय का नाही हे आता वर चढल्यावर समजेल, हलवल्यावर आंब्याला. तर इथे कुठे गेला रे, दाखव इकडे. तो पाडला तो आंबा रे, आणि एक पाडला नाही बेचकीनी, चिक लागला रे. कसं आहे त्याच्यात काय नाही. तर मित्रांनो आंबे वरती आहेत, आणि मी पण तिथपर्यंत चढलेलो, पण उतरलो. आणि आता जिग्ण्या उतारतोय खाली. कारण वरती आहेत ना काटे आहेत पूर्ण म्हणजे आंबे आहेत वरती, पण काटे आहेत. इथून दाखवायला मिळत नाही, खालून दिसत आहेत आंबे पण चढू शकत नाही, काटे आहेत. आणि ह्या साईडला फांदीला ना काळ्या मुंग्या आहेत, करवंदीचे काटे आहेत, त्याच्यामुळे राहू दे. आंबे खाली तर पडले नाही आहेत. जिग्नेशनी फसवला अशी बोलायला गेलं तर, कारण का जिग्नेश बोलला की आंबे पडलेले भेटले आम्हाला त्या दिवशी भरपूर. मित्रांनो तिथे वरती जी आम्ही व्हिडिओ काढलेली ना, तिथेच जिग्नेशनी नेलेली आम्हाला त्याच जागी. तिथे आंबे नाही भेटले, वरती आहेत काटे आहेत, पण त्या ह्याच्यावर वरती नाही जाऊ शकत. आता इथे आंबा एक आहे, त्याच्यावर बघताय पिकलेत काय. बघा हे खालती दिसतात ना आंबे, पिकलाय फेक व्हिडिओ मध्ये छोटासा लिटी आंबा आहे. तर मित्रांनो हा पिकलेला आहे, गोड लागतंय का बघ रे, खाऊ, खराब नाही ना. थोडा थोडा आहे. मला पण जाऊ दे तिथे आधी. मित्रांनो पाहू शकता किती आंबे आहेत तिथे.
छोटी लिट्टी आहे ना रे. आंबे तर भरपूर आहेत, पण एक भेटला पिकलेला, पण एवढा काही खास लागला नाही. बघू नंतर हा पिकेल त्यावेळी येऊ आम्ही इथे. खाली पडलं एकच भेटला फक्त, त्या साईडला कुठे आहेतच नाही. राहू दे आता आम्ही तर मित्रांनो हा आंबा आहे तो पायरी आंबा आहे. तर ह्याच्यावर आंबे आहेत, पण हे काढू शकत नाही आम्ही, नाहीतर आम्हाला चांगला दंड बसेल 500 रुपये. तर इथे खाली पडलाय कुठेतरी, जिग्नेश बोलला खाली पडलाय म्हणून. हा एक पडलाय, पण हा खराब आहे ना रे. हा खराब आहे. तो एक पडला आण दाखवायला. कच्चा आहे वाटते. कच्चा आहे काय रे. तयार आहे पण पडलेला आहे, काय कामाचा नाही. खायला बोल मिठाजवळ. तर घेऊन जाऊया आपण चल. आणि ही पायर आहे ना, जी पायरच आहे ना रे. हां पायरचाच आंबा आहे, कारण का हापूस नाही पायरीचाच आहे. हां तर भरपूर मोठी होती पहिली. ह्या साईडला पण फांदी आलेल्या आहेत, त्या खालच्या साईडला फांदी होत्या ना त्या तुटल्या चक्रीवादलामध्ये, त्याच्यामुळे आता यंदा जास्त नाही आला तो पण पायरी आंबा. दाखव. पायरी आंबा तुला माहिती होता का नाही? पायरी आंबा बोलतात ते. बघ ती बघा फांद कशी मोडली आहे त्या साईडची. अजून एक भेटला इकडे पिकलेला आहे का? कच्चाच आहे. चल मिठाजवळ खायला बोल. तर मित्रांनो काय भेटले नाही, 2 तर आंबे भेटले. ते वरती तुम्ही बघितलंच असाल किती आंबे होते त्या बारक्या झाडावर आंब्याच्या, ते सर कच्चे पण कच्चे होते. आणि जे वरती पिकलेले आहेत ना त्याच्यावर चढू शकत नाही आपण. पाहू शकता किती आंबे आहेत इथे. पण एकदा झूम करून दाखवतो तुम्हाला. तर मित्रांनो आपल्याला 2च आंबे भेटले पडलेले, तो पण ह्या पायरी खाली. कच्चे आहेत ते काय पिकणार नाही, कारण का ते खराब होतील पिकले तरी. तयारच आहेत पण पडलेले आहेत. जो पडलेला आंबा असतो ना तयार, तो खराब होतो पिकायला ठेवला तर आपण. आता जातो आम्ही खाली. तर इथं आपल्याला करवंद दाखवायला भेटतात का बघूया. ब्रो ए देख. तर मित्रांनो बघा ते आहेत करवंद. तयार आहे. हा बघा हा आहे ना तो तयार आहे. पण पिकल्यावर असा पिकल्यावर ब्लॅक कलर होतात. दाखव जरा. हा बघा चेतनला भेटलाय. तू खाय चेतन मग खा. आवडीनं खाल्ला ना, पण दादाचा विचार नाही केला. एक दे मला. कुठल्या कुणाचं नाव घेऊन दिलं आंबट बघ. नाही गोड आहे, आम्हाला गोड भेटला. मला आंबट भेटला. मोठे आहेत हा. चला असू दे. करवंद भरपूर आहेत मित्रांनो. करवंद दरवर्षी येतात आणि करवंद भरपूरच असतात दरवर्षी. हे बघा इकडे ही काय अशी तिथे मध्येच करवंदाचे झाड आहे. भरपूर या साईडला भरपूर करवंद आहे तिकडे पण. ते आपण नंतर व्हिडिओ करू. तर जाऊया आपण खाली तिकडे. करवंदाचा वाळा आहे. तर मित्रांनो ही आहे एक लिटी. हिच्यावर आंबे आहेत, पण आता खालती पडलेले भेटतात काय बघूया. नाहीतर वर तर चढू शकत नाही आम्ही. चढता येतो पण काय खाली काटे आहेत पूर्ण त्या साईडला. जाली आहे पूर्ण, त्याच्यामुळे चढायला भेटत नाही. तर ती सांगितली नाही बघा, ह्याच्यावर पण तसंच आहे, चढायला भेटत नाही. तर अजून एक आंबा भेटला जिग्नेशला. वरती आंबे आहेत. हा बघा इथे पडला आहे बिटकी आंबा. लिटी जे छोटे आंबे असतात ना एवढे रायवली, त्यांना लिटी आंबा बोलतात. काही काही ठिकाणी बिटकी काहीतरी असं त्याचं नाव आहे. बिटकी का बिटक्या काहीतरी असं बोलतात ना रे. बिटकी आंबा खराब आहे हा. कुणाची गुरा ती रे आली पण इकडे. हां तर मित्रांनो आमची गुरात ना
ते आम्ही त्या साईडला सपाटात लावलेली. मी बोललो तरी पण की आम्ही आंब्याखाली जायच्या अगोदर ही पोचतील आमच्या अगोदर. तर ही पोचली, ह्यानी आंबे खाल्ले असतील. पहिलीच म्हणजे आले आमच्या अगोदर. तर आंबे वरती बघा आहेत, पाहू शकता. कुठे इथून काय एवढं दिसत नाही. कुठे रे गेला तो? कुठे नाही, एवढं दिसत नाही. त्यावर आंबे आहेत. ते आहे किती पडलाय काय रे? कोणी पाडला ना? नाहीच पाडला नाही. घेतच नको बिटके हे नको, लिटीचं नको रे. मोठा असता तर बरा झाला असता. नको आम्ही त्या दिवशी गेलेलो ना, तिकडे आंबा नाही, एवढा मोठा आंबा पडला. आणि आम्हाला फसवलीस ना आज. गर्व नाही. चला तर मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ बघितलेच असाल. काय आंबे भेटले नाही, पिकलेले भेटले नाही. कच्चे भरपूर होते पण पिकलेले भेटले नाही. आणि पिकलेले होते ते आंब्याच्या झाडावर होते, ते काय आम्ही काढू शकलो नाही. आणि आता 2 आंबे भेटले फक्त, ते त्या ठिकाणी पायरीचे, ते कच्चे. दाखव रे जरा, तयार पडलेले. ते काय आता जिग्नेस खाईल मीठ मसाला लावून. तर ते जाऊ दे, भेटले तेवढे भेटले कच्चे 2. तर मित्रांनो, आता तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली ते आवर्जून कळवा मला. आणि जे नवीन असेल आमच्या चॅनलवर त्यांनी सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करा. आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आणि आता इथेच म्हणजे आता इथेच व्हिडिओ आपण थांबूया. तर अशा नवीन व्हिडिओमध्ये परत भेटू. तोपर्यंत टाटा, बाय बाय. अरे